guys, welcome back to the channel of Ayurveda Marathi. तर आपण एका व्हिडिओमध्ये पेपर 1 चे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स बघितले होते. तसंच आपण या व्हिडिओमध्ये पेपर 2 चे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स बघणार आहोत. आपल्याला एवढे पॉइंट्स पेपरला जाण्याच्या आधी कोणत्याही परिस्थितीत कव्हर करायचं आहे विदाउट एनी डाऊट. याच्यात तुम्हाला काहीच कन्फ्युजन राहिलं पाहिजे नाही. सगळे पॉइंट झालेच पाहिजे. पहिला टॉपिक बघूया आपण, दॅट इज प्रमाण शारीर. द प्रमाण शारीर किती मार्काला आहे? 2 मार्काला. LAQ येणार आहे का? नाही. SEQ येणार आहे का? नाही. 100% शुअरिटी आहे. तर जेवढेही अंगुली आणि अंजली प्रमाण आहे, अंगुलीमध्ये मी स्पेसिफिक तुम्हाला नोट्समध्ये किंवा व्हिडिओ लेक्चर शिकवताना सांगितले होते. आणि अंजली जेवढे पण प्रमाण आहे ते सगळ्यांनी पाठ करायचे आहेत. कारण ते तुम्हाला 100% MCQ साठीच येतात. त्यानंतर बघूया, कोष्ठ एवं आशय शारीर याचे हे पण 4 मार्काला आहे. नॉर्मली इंडिव्हिज्युअल क्वेश्चन नाही येत, पण हा कॉम्बिनेशन मध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम बरोबर येऊ शकते तुम्हाला किंवा रेस्पिरेटरी सिस्टम बरोबर पण येऊ शकते. कारण की कोष्ठ म्हणजे त्यांनी कंप्लीट महास्त्रोतस, ॲब्डोमेन प्लस थोरॅसिक कॅव्हिटी कन्सिडर केलेली आहे त्यांनी कोष्ठ. तर हे तुम्हाला कॉम्बिनेशन मध्ये येऊ शकतं, म्हणून व्याख्या आणि संख्या अगेन इम्पॉर्टंट आहे. परत 4 मार्काला विचारलं जाऊ शकतं. विविध आचार्यांच्या मते तुम्हाला नंबर्स विचारले जाऊ शकतात MCQच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी. ते दोन्ही महत्वाचे आहेत. त्यानंतर शिरा, धमनी, स्त्रोतस, शरीर आणि शिरा, धमनी आणि स्त्रोतस हे जे 3 टॉपिक्स आहेत यांच्यामध्ये निरुक्ती, प्रकार संख्या, निरुक्ती, प्रकार संख्या, निरुक्ती, प्रकार संख्या आणि स्त्रोतसमध्ये स्त्रोतोमूल पण इम्पॉर्टंट आहे. स्त्रोतोमूल विसरायचं नाही, कारण की स्त्रोतसांवरती एका वेळेस LAQ सुद्धा आलेला आहे. जरी तो 7 मार्काला असेल तरी सुद्धा तो LAQ वरती आलेला आहे. शिरा, धमनीला पण हलक्यामध्ये घ्यायचं नाही. हे धमनी जे आहे कॉम्बिनेशन मध्ये आर्टरी सोबत आलेली आहे. आर्टरी म्हणजे स्पेसिफिकली एओर्टा सोबत आलेली आहे. त्यांना हलक्यामध्ये घ्यायचं नाही. जेवढं सांगितलंय निरुक्ती, प्रकार संख्या, निरुक्ती, प्रकार संख्या सगळ्यांचे पाठ असलेच पाहिजे. प्लस त्याचा अप्लाइड एस्पेक्ट जर तुम्हाला माहित असेल तर व्हेरी वेल. एवढे पॉइंट्स तुम्हाला यांचे माहिती असलेच पाहिजे. सीरम जरी 4 मार्काला असलं, धमनी जरी 2 मार्काला असलं, स्त्रोतस जरी 7 मार्काला असलं, तरी हलक्यामध्ये घ्यायचं नाहीये. मूल तर बिलकुलच नाही. यांच्यावरती MCQ सुद्धा येऊ शकतो. LAQ सुद्धा आलेला आहे. SCQ तर 100% येऊ शकतो. 7 मार्काला आहे तर 5 मार्काचा SCQ येऊ शकतो. नेक्स्ट बघूया. कला शरीर, इंद्रिय शरीर, त्वचा शरीर. सोपं आहे पेपर 2. तुम्हाला तर माहितीच आहे. कंपेअर्ड टू पेपर 1, पेपर 2 जास्त ईझी आहे. ठीक आहे. कला शरीर 4 मार्काला आहे. व्याख्या, कलाचे प्रकार, संख्या आणि त्याच्यामध्ये आता संख्यामध्ये आपल्याला माहिती आहे कला किती आहे. मग त्या कलांचे नावं, त्या कलांचे श्लोक, त्या कलांची डेफिनेशन म्हणजे जे पण त्या श्लोकांचा अर्थ असेल ते तुम्हाला पाठ करायचंच आहे. माहिती असलंच पाहिजे. पेपरमध्ये लिहिता आलंच पाहिजे. तुम्हाला नॉर्मली जे पहिले 3-4 कला आहेत ते विचारतात आणि एक श्लेष्मधरा कला खूप ऑब्व्हियसली विचारतात. मांसधरा कला खूप ऑब्व्हियसली विचारतात. पण हे माहिती असलेच पाहिजे. यांचे श्लोक सुद्धा पाठ असलेच पाहिजे. श्लोक सोडून तुम्हाला यांची डेफिनेशन सुद्धा माहिती असलीच पाहिजे. त्याला कशाशी कंपेअर केलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्यानंतर इंद्रिय शरीर अगेन 3 मार्काला आहे. नॉर्मली LAQ येण्याचे चान्सेस कमी आहे. कमी म्हणजे नाहीच आहे. पण LAQ कॉम्बिनेशन सोबत येऊ शकतो. कशाबरोबर? सेन्सरी ऑर्गन सोबत कॉम्बिनेशन मध्ये येऊ शकते. आणि एक 100% क्वेश्चन सेन्सरी ऑर्गन वरती असतोच विदाउट एनी डाऊट. मॅक्झिमम काय आलेला आलेला आपल्याला माहितीच आहे. त्यात तुम्ही पण PYQ मध्ये बघितलंच असेल. पण इंद्रिय नॉर्मली इंडिव्हिज्युअली येण्याची शक्यता खूप कमी आहे. पण कॉम्बिनेशन मध्ये येण्याची शक्यता अगदी जास्त आहे. त्यात तुम्हाला काय-काय माहिती पाहिजे? इंद्रिय माहिती पाहिजे, इंद्रियांचे अर्थ, त्यांचे अधिष्ठान माहिती पाहिजे. हे जरी MCQला आलं तरी सुद्धा एवढं सगळं अपेक्षित आहे तुम्हाला माहिती असणं. डिस्क्रिप्शन ऑफ ज्ञानेंद्रिय माहिती पाहिजे, कर्मेंद्रिय पाहिजे आणि उभयेंद्रिय म्हणजे मन याच्याबद्दल माहिती पाहिजे. मग मनमध्ये मनाचे गुण, दोष, कर्म, कार्य ते जेवढे 3, 4, 5 टॉपिक आहे, ते सगळं तुम्हाला माहिती पाहिजे मनाचे. ठीक आहे. त्यानंतर
त्वचा शरीरमध्ये काय-काय माहिती पाहिजे? व्याख्या, प्रकार आणि त्याचा डिटेल एक्सप्लेनेशन माहिती पाहिजे. त्वचा किती आहे? सप्तधरात सप्त जे त्वचा आहे त्यांचे नावं, त्यांचे अधिष्ठान, त्यांचे व्रीहीमध्ये किती लेंथ बसते, त्यांची थिकनेस किती आहे, त्यांच्यामध्ये कोणकोणता व्याधी होऊ शकतो, ते त्याचा डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये येऊन जाईल. तो एक टेबलच आहे. तोच सरळ-सरळ पाठ केला तरी काही टेन्शन घ्यायची गरज पडत नाही. भरपूर नवीन सिलेबसच्या बुक्समध्ये आता तो टेबल दिलेला आहे. नेक्स्ट मर्म शरीर 15 मार्काला आहे. जसं तिथं गर्भ होतं तसं इथं मर्म आहे. बस डोळे बंद करून गर्भ आणि मर्म करायचे. मर्म सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे? सिद्ध प्राणहर मर्म आणि एक आपला त्रिमर्म. अच्छा इथे ट्रिम झालंय ते त्रिमर्म आहे. लक्षात ठेवा. त्रिमर्म आणि शाखागत मर्म यांच्यावर मॅक्सिमम क्वेश्चन आलेले आहेत. कशावर? सद्य प्राणहर, त्रिमर्म आणि शाखागत मर्म. मी असं बोलत नाहीये की बाकीचे करायचे नाहीत. 15 मार्काला टॉपिक आहे हलक्यामध्ये तर तुम्ही घेऊ शकत नाही. एवढं कॉन्सेप्ट तर तुम्हाला पण माहिती आहे. मी तुम्हाला मोस्ट एक्सपेक्टेड सांगते किंवा पी-बाय-क्यूज प्रिव्हियस इयरमध्ये सगळ्यात जास्त काय आलेलं आहे? त्रिमर्म, सद्य प्राणहर आणि शाखागत. आता त्रिमर्मामध्ये पण शीर आहे. तर शीरचे सगळेच मर्म त्याच्यात ऑलरेडी कव्हर होत आहे. शंख, स्तपनी वगैरा, वगैरा. ते ऑटोमॅटिक कव्हर होतात. तर तुम्ही म्हणाल की मॅम शंख आणि स्तपनी आणि उतक्षेप पण ते इम्पोर्टंट आहे. आहे ना, मी कुठे मना करते की इम्पोर्टंट नाही. पण ते शीरमध्ये म्हणजे त्रिमर्मचं जे शीर आहे, नाभी, बस्ती आणि शीर त्याच्यात ऑलरेडी कव्हर होत आहे. सॉरी हृदय, बस्ती आणि शीरमध्ये ऑलरेडी कव्हर होत आहे. म्हणून मी तुम्हाला ते पर्टिक्युलर हायलाइट करून सांगितलेले नाहीये. ठीक आहे. पण नाभी जे आहे तो जरी त्रिमर्माचा भाग नसला तरी इम्पोर्टंट मर्म आहे, तर ते माहिती असलं पाहिजे. ठीक आहे. मर्म तर तुम्ही प्रिपेअर करा. अधो शाखागत, ऊर्ध्व. शाखागतमध्ये फक्त एक शाखा नाही, अधो, ऊर्ध्व दोन्ही. कोणतंही येऊ शकतं. ऑलमोस्ट सेम आहे. 3-4 तर वेगळे आहेत फक्त. ठीक आहे. त्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टम. रेस्पिरेटरी सिस्टम म्हणजे काय? बरोबर? 10 मार्काला आहे. एक 100% क्वेश्चन इथून एक्स्पेक्ट करायचा आहे एल-क्यूचा. एक तर आपल्याला एल-क्यू फिक्स आहे. एक तर स्त्रोतस किंवा मर्म. युजुअली मर्म, स्त्रोतस रेअरली. एखाद वेळेसच विचारतात, पण स्त्रोतस वरतून आलेलं आहे, विसरायचं नाहीये. 2 एका वेळेस जेव्हा आय गेस 3 वर्ष बॅकचा पेपर आहे, त्याच्यात 2 आयुर्वेदिक क्वेश्चन, 2 मॉडर्न क्वेश्चन होते. त्यात मला जसं आठवतंय एक स्त्रोतसवरती होता, एक मर्मवरती होता. मर्मचे पण क्लासिफिकेशनच आलती, स्त्रोतसचे पण क्लासिफिकेशनच आलं होतं. आणि आय गेस आपल्या याच्यावरती हार्ट आला होता इलेक्टिव्हसाठी आणि आय आला होता. हे होतं. ईझी पेपर होता. सगळं माहिती होतं तुम्हाला. मोस्ट ऑब्व्हियसच आलं होतं, पण लेंदी भरपूर होतं. ठीक आहे. त्यामुळे रेस्पिरेटरी सिस्टम इथं मर्मामध्ये पण तुम्हाला क्लासिफिकेशन अगदी महत्वाचं आहे. इथे सुटलंय माझ्या मते. क्लासिफिकेशन म्हणजे काय? शाखेनुसार मर्म कसे पडतात, परत अंगुलीनुसार मर्माचे प्रमाण कसे पडतात. मी क्लासिफिकेशन ऑफ मर्म तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलेलं आहे ऑलरेडी. परत ते त्याचे जे कार्य आहे, सद्य प्राणार, वैकल्यकर हे सगळं कसे पडतात ते सुद्धा तुम्हाला क्लासिफिकेशन डिटेलमध्ये प्लस कोणत्या क्लासिफिकेशनच्या अंडर कोणता मर्म येतो, हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. परत सीरा आहे, स्नायू मर्म आहे, कसा मर्म येतो, की धमनी मर्म आहे, ते सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतात. ठीक आहे. इम्पॉर्टंट आहे. ते क्लासिफिकेशन सुद्धा सगळ्यांनी करायचं आहे. आय गेस 3-4 कॅटेगरीनुसार क्लासिफिकेशन आहे. कमीत कमी 4 का 5 कॅटेगरी आहे त्याच्या. आणि ते सगळे क्लासिफिकेशन मी शिकवलेले आहेत. ते सगळं तुम्हाला नीट पाठ करायचं आहे. इथे क्लासिफिकेशन एक पॉइंट हायलाइट किंवा ऍड करा एक्स्ट्रा प्लीज. रेस्पिरेटरी सिस्टम 10 मार्काला आहे. एक क्वेश्चन इथं फिक्स, दुसरा क्वेश्चन इथं फिक्स. ठीक आहे. लंग्स, ब्रॉन्कियल ट्री, फॅरिंग्स, ट्रकिया, प्लुरा, डायफ्राम एवढे सगळे येतात. मॅक्सिमम चान्सेस एल-क्यू येण्याचे लंग्स वरती असते. मॅक्सिमम. बाकी सगळे 5 मार्कर साठी इम्पॉर्टंट आहे. लंग्स 10 मार्कर साठी इम्पॉर्टंट आहे. लंग्सची पण पर्टिक्युलर एक सरफेस आली तर ती सुद्धा 5 मार्क्सला येऊ शकते तुम्हाला. ठीक आहे. सरफेस ऑफ लंग्स सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टम 12 मार्कला आहे. एक क्वेश्चन इथून एक्सपेक्ट करायचा 100%. एक क्वेश्चन डायजेस्टिव्ह मार्क्स मधून 100%. लिव्हर, स्प्लीन, पॅन्क्रियास, स्टमक येऊ शकतो. हे सगळे इम्पॉर्टंट आहे. पेरिटोनियम 5 मार्करला विचारतात. नॉर्मली 10 ला विचारत नाही. लिव्हर, स्प्लीन, पॅन्क्रियास, स्टमक 10 ला विचारतात. क्लिअर? इझी?
त्यानंतर कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम 8 मार्काला आहे. नॉर्मली एल-क्यू येत नाही. एकदा हार्ट आलेला आहे. एकदा नाही, हार्ट भरपूर आलेला आहे. एओर्टा वगैरे नॉर्मली येत नाही. एओर्टामध्ये ॲब्डॉमिनल एओर्टा पर्टिक्युलरली 5 मार्करसाठी इम्पोर्टंट आहे. धमनी शरीरच्या कॉम्बिनेशन सोबत त्याला विचारलं जाऊ शकतात. पेरिकार्डियम पण विचारतात. जर विचारलं तर अगेन एस-सी-क्यूच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी एल-क्यूला विचारत नाही. एल-क्यूला फक्त हार्ट. हार्टचे पण पर्टिक्युलर राइट एट्रियम, राइट व्हेंट्रिकल विचारलं तर ते एस-सी-क्यूला विचारू शकतात. सिन्स 8 मार्काला आहे तर 3 एम-सी-क्यू आणि 5 एक एस-सी-क्यूला डिव्हिजन जास्त असतो. म्हणून हार्टचा एखादा व्हेंट्रिकल किंवा एट्रियम तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. क्लिअर? त्यानंतर आपण बघूया युरिनरी सिस्टम. अगेन 10 मार्काला आहे. एक एल-क्यू इथून पण येऊ शकतो. ब्लॅडर, किडनी, यूरेटर इससे ज्यादा बाहर कुछ नहीं आएगा. ब्लॅडर, किडनीवर जास्त फोकस ठेवा. युरेटर एस-क्यू जास्त येतो एल-क्यू येण्यापेक्षा. ठीक आहे. ब्लॅडर आणि किडनी इम्पॉर्टंट आहे. डिटेलमध्ये दोन्ही घेतलेले आहेत. त्यानंतर रिप्रोडक्टिव्ह सिस्टम 6 मार्क आहे. पी-वाय-क्यूज मध्ये प्रोस्टेट ग्लॅंड आणि युथेरस येऊ शकतो. बघा याच्यामध्ये ना एवढा सिलेबस आहे की रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मधून कधीतरी येतो. कधी-कधी ते येत पण नाही. कधी-कधी एकदम पानसट येतो. ओव्हरी वगैरे येतात. आता बाय चान्स जरी तुम्ही रिप्रोडक्टिव्ह सिस्टम अभ्यास नसेल केला, 11वी, 12वी, 8वी, 9वी, 10वी नुसतं रिप्रोडक्शनच केलेलं आहे ना तुम्ही. वाचलंय ना त्याच्यात. ओव्हरी काय आहे, प्रोस्टेट काय आहे, युटरस काय आहे, मेन्स्ट्रुएशन कसं होतं, हे सगळं बेसिक प्रोसेस तुम्हाला पण माहिती आहे. बाय चान्स एखादा ऑर्गन आला रिप्रोडक्टिव्ह सिस्टमचा, तर तुम्ही लिहू शकता ना. बरोबर आहे ना? 11वी, 12वी मध्ये किती डिटेलमध्ये होतं रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. ठीक आहे. त्यानंतर सेन्सरी ऑर्गन्स 10 मार्कासाठी. अगेन एक क्वेश्चन 100% फिक्स असतो. मॅक्सिमम आय वरती येतो. मॅक्सिमम आय वरती येतो. त्यानंतर इयर वरती, नोज, त्यानंतर टंग वरती, मग नोज वरती, लास्ट स्किन. स्किन वरती खूप रेअर क्वेश्चन्स असतात. जास्तीत जास्त एम-सी-क्यू विचारतील तुम्हाला, त्याच्यापेक्षा डिटेल विचारत नाही. बट बाकीचे 4 इम्पोर्टंट आहेत. टंग मधले पॅपिले जे असतात ते तुम्हाला अलग सेपरेटली एस-सी-क्यू म्हणून विचारू शकतात. टंगचे मसल्स अगेन सेपरेटली एस-सी-क्यू मधून विचारू शकतात. नोजमध्ये पण 2 पार्ट होतात. एक मीडियल वॉल, एक लॅटरल वॉल. ते सेपरेटली तुम्हाला एस-सी-क्यू साठी विचारले जाऊ शकतात. इयरचे पण 3 पार्ट्स होतात. इंटर्नल, मिडल इयर, कॅव्हिटी, एक्सटर्नल इयर. त्यातली मिडल इयर आणि इंटर्नल इयर तुम्हाला एस-सी-क्यू साठी विचारलं जाऊ शकतात सेपरेटली किंवा मग इयरचा बेसिक स्ट्रक्चर एक्सप्लेन करून नुसती मिडल इयर कॅव्हिटी पण एक्सप्लेन करायला विचारली जाऊ शकते. इथं खूप पार्ट्स होऊ शकतात. आय मध्ये नॉर्मली पार्ट होत नाही. तो एल-क्यू ला डायरेक्ट विचार. एकदा तुम्ही परत बघून घ्या. खूप सोपं मी सांगितलेलं आहे तुम्हाला. एल-क्यू, एस-क्यू फॉर्मॅट कशावर किती, काय, कसं पडू शकतं ते सुद्धा सांगितलेलं आहे. पेपर 2 चं प्रमाण शरीर झालं, कोष्ठ झालं, शिरा, धमनी, स्त्रोतच झालं. करा शरीर बद्दल डिटेल सांगितलं तुम्हाला. त्यानंतर इंद्रिय शरीर बद्दल डिटेल सांगितलं. त्वचा, इंद्रिय आणि सेन्सरी ऑर्गन इम्पॉर्टंट. त्वचा शरीर आणि स्किन कॉम्बिनेशन करून एल-क्यू विचारू शकतात ते. मर्म शरीर पण इंडिव्हिज्युअल एल-क्यू येतं. रेस्पिरेटरी सिस्टम, लंग्स इम्पॉर्टंट आहे. बाकी एस-क्यू. डायजेस्टिव्ह सिस्टम एस-क्यू येऊ शकतं. फक्त पेरिटोनियम वरती एस-क्यू आहे. बाकी सगळे एल-क्यूचे टॉपिक्स आहेत. कार्डिओव्हॅस्क्युलर मध्ये हार्ट, एओर्टा हे सगळे एस-क्यू ला विचारले जाऊ शकतात. हार्ट एकदा एल-क्यू ला सुद्धा विचारला जाऊ शकतो. युरिनरी सिस्टम, ब्लॅडर, किडनी, युरेटर इम्पॉर्टंट आहे. रिप्रोडक्टिव्ह सिस्टम 6 मार्काला. आलं, नाही आलं वाला सीन असते. एखादा क्वेश्चन बाहेरचा पडला तरी टेन्शन घ्यायचं नाही. जेवढं माहिती आहे तेवढं लिहून यायचं. सेन्सरी ऑर्गन्स शिकवले. आता अजून एक गोष्ट, जर असं काही क्वेश्चन आलं जे तुम्हाला काहीच नाही म्हणजे डायरेक्ट ब्लँक आहेत. मग काय करायचं? जेवढं माहिती आहे तेवढं लिहून यायचं. अटेम्प्टिंगचे 2 मार्क भेटतील. इन केस ऑफ 10 मार्क्सचं मी सांगतेय. नुसतं अटेम्प्ट जर केला तुम्ही तर 2 मार्क भेटतील. आणि त्यात रिलेटेड जरी लिहिलं तर अजून भेटतील. ऑटोमॅटिक 3, 3.5 मार्क भेटतात. याच्यापेक्षा एक अनएक्सपेक्टेड क्वेश्चन मध्ये 3, 3.5 मार्क भेटतायत. इससे ज्यादा खुशी की और क्या बात हो सकती है? करेक्ट ना? तसंच एस मध्ये लास्टला अटेम्प्ट करायचे. रिलेटेबल जेवढं काही माहिती असेल कंटेंट ते लिहून यायचं. क्वेश्चन नुसता ब्लँक सोडून यायचा कधीच नाही. अटेम्प्ट तर मी करून घेईन.
1 मार्क मिले तो भी चलेगा. अटेम्प्ट तो करना जरुरी है. एवढं ध्यानात ठेवायचं. ठीक आहे. सो आपण पेपर 1, पेपर 2 दोघांचे बघितलेले आहेत मोस्ट इम्पोर्टंट क्वेश्चन. ॲट लास्ट मी तुम्हाला एवढंच म्हणेल की प्लीज स्टडी वेल. ऑल द व्हेरी बेस्ट फॉर युअर एक्झाम्स. हॅव अ नाईस डे अहेड. थँक यू.